पंचशताब्दी वर्षांचो इतिहास लाभलेल्या तसेच गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक व अन्य राज्यांत विखुरलेल्या अशा भक्तजनांचे श्रद्धास्थान असलेल्या जगदंबा चामुंडेश्वरीचो आज कालोत्सव झालो आणि सकाळपासून आता रात्र उशिरापर्यंत हजारो भाविकांनी जगदंबा चामुंडेश्वरीचे दर्शन घेतले, ओटी भरली, नवस फेडले आणि जो आमचो उत्तर गोव्यातलो प्रसिद्ध असो जो नौका विहार आसा तो नौकार सुद्धा मोठ्या उत्साहान साजरो जालो, आतषबाजी जाली आणि ह्या संपूर्ण उत्साहान जो भक्तांमदी एक आमकां आयज आनंद दिसलो आणि दरवर्षी पद्धतीप्रमाणे आज सगळे भाविक मोठ्या संख्येन आपल्या पूर्ण कुटुंबासहित आज जगदंबा चामुंडेश्वरीचे दर्शन घेतले आणि दनपारा आणि रातच्या वेळाचेर जो महाप्रसादाची व्यवस्था केल्ली या महाप्रसादाचो सुद्धा भक्तजनांनी लाभ घेतलो आणि या देवस्थान समितीक जे दरवर्षी पद्धतीप्रमाणे सगळ्यांचे उत्तम असे सहकार्य लाभता तसे या वर्सा सुद्धा सहकार्य लाभले आणि भक्तजनांच्या या सहकार्यामुळे देवस्थान समिती जगदंबा चामुंडेश्वरीचो जो उत्सव असा तो दर वर्सा मोठ्या उत्साहान आणि आनंदान साजरो करता आणि आम्ही पळयतात की जी आज फेरी असा या फेरयेन सुद्धा मोठ्या प्रमाणात लोकांनी सहभाग घेतलो आणि या संपूर्ण कार्याक आम्ही आता जे पळयतात की नौकार सुद्धा झालो, नौकार सुद्धा हजारो लोक उपस्थित असलेले आणि त्यानंतर दशावतारी नाटक झाले। या जी वार्षिक आमची परंपरा असा दशावतारी नाटक करप ही नाटक परंपरा जातली आणि फाल्यां सकाळी जगदंबा चामुंडेश्वरीची सकाळी पुन्हा पालखी जातली। पालखी मंदिरान येयल्यानंतर या कालोत्सवाची सांगता जातली।